सुरणाचे काप अप्रतिम चवीला लागतात, पण ती करण्याची पण एक छान पद्धत आहे. ती आज आपण बघणार आहोत. दाल खिचडी, मऊ भात, नंतर दाल राईस ह्याच्याबरोबर ना अप्रतिम तोंडी लावायला, जसे बटाट्याचे काप आपण करतो ना तव्यात फ्राय, तसेच सुरणाचे काप करतात आणि इतके सुंदर लागतात ना. नुसते पण तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीबरोबर, पण दाल राईस किंवा दाल खिचडीबरोबर त्याचं कॉम्बिनेशन आहे ना एकदम परफेक्ट जातं. आज आपण बघणार आहोत मालवणी पद्धतीचे सुरणाचे काप. सोपी पद्धत आहे, पण काही टिप्स आहेत त्याला. सुरणाला थोडी खाज असते, ती येऊ नये म्हणून काय करायचं ते आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर आतून मॉइस्ट आणि बाहेरून कुरकुरीत काप झाले पाहिजेत. एकदम कडक झाले की खायला त्रास होतो. त्याच्यासाठी मी सुरण घेतलं आहे. आता ते कसं काप करण्यासाठी कापायचं ते चेक करून त्याच्यावरची स्किन काढून घ्यायची आहे आणि त्याचे खूप पातळ काप नाही करायचे, थोडेसे जाड ठेवायचे, म्हणजे ते बाहेरून कुरकुरीत आतून मॉइस्ट आणि चवीला अप्रतिम लागतात. खूप पातळ केले की तळल्यानंतर ते कडक होतात आणि खाताना मग त्रास होतो, असं वातड झाल्यासारखे मग लागतात. असे ते खूप कुरकुरीत वेफरसारखे होत नाहीत. बटाट्यानं पातळ तळला ना की तो वेफरसारखा होतो. हे पातळ करून तळले ना की थोडेसे कडक कडक होतात. ते तळण्याची पण एक पद्धत आहे. आता बघा, मी खूप पातळ काप नाही करत आहे, किंचितसे जाडसर ठेवले. पातळपेक्षा थोडे जाड. बघा आकार पाण्यात घालून ठेवायचे, स्वच्छ कापून नंतर झाल्यानंतर पाण्यात धुवून घ्यायचे 2-3 पाण्यातनं, कारण माती असते सुरणाला, मातीमध्ये होतं. त्याच्यानंतर जेवढे सुरणाचे काप तेवढं पाणी घ्यायचं, कोकमं टाकायची त्याच्यामध्ये. पाणी चांगलं उकळलं ना, कोकमं आणि मीठ टाकायचं. पाणी चांगलं उकळलं की ते सुरणाचे काप त्याच्यामध्ये सोडायचे. सोडल्यानंतर उकळी यायला द्यायची. गॅस मोठाच ठेवायचा आहे, खूप शिजवायचे नाही आहेत. उकळी यायला द्यायची आणि चांगली 2 मिनटं उकळलं ना की गॅस बंद करून टाकायचा. ओव्हर कुक नाही झाले पाहिजेत, अर्धे कच्चे राहिले पाहिजेत. 50% शिजले पाहिजेत, 50% कच्चे राहिले पाहिजेत, म्हणजे त्याच्यातली जी खाज असते ना ती निघून जाते आणि फ्राय केल्यानंतर आहे ना सुरण मस्त क्रिस्पी आणि मॉइस्ट आणि क्रिस्पी असं मस्त राहतं. आता त्याला लावायला मसाला घेतला. गार झाल्यानंतर ते काप काढून घ्यायचे. मालवणी मसाला अर्धा चमचा, हळद पाव चमचा, मीठ आणि हिंग बस. आणि ते छान मसाला हाताने चोळून चोळून त्याला कोट करायचा. 2 मिनटं उकळल्यानंतर गॅस बंद करून आहे ना एक 10 मिनटं तसेच त्याच्यात ठेवायचे काप आणि नंतर ते बाहेर काढायचे. एकीकडे तेल पॅन ठेवलंय गरम करत. बरीच लोक याच्यामध्ये चुका काय करतात माहिती आहे, उकळवत नाही, डायरेक्ट त्याला कोकम लावतात, आगळ लावतात, मीठ मसाला वगैरे लावतात आणि फ्राय करतात. मग त्याने खाज पण येते आणि ते थोडेसे कडक कडक लागतात, म्हणजे तळल्यानंतर ना असे कडक होतात एकदम रबरासारखे. म्हणून त्याला उकळता मीठ आणि कोकम घातलेल्या पाण्यातनं छान असे अर्धे कच्चे उकडून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याला आता मीठ पाण्यात टाकलेलं असेल ना तर कापाला लावताना थोडं कमी लावा, अंदाज घेऊन लावा मीठ, नाही तर मग खारट होते. त्या मसाला सगळा कोट केला. सिंपल मालवणी मसाला लावला आहे. तुम्ही थोडा चाट मसाला वगैरे वगैरे पण लावू शकता, आलं लसूण लावू शकता, पण मालवणात असेच सिंपल साध्या पद्धतीने केले जातात. त्या मिडियम टू हाय गॅसवरच तळायच्यात, बारीक गॅसवर नाही तळायच्या. सेम फिश फ्राय करतो तसंच तेलामध्ये दोन्ही बाजूने खरपूस असे लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. हे लवकर तळले जातात उकळलेल्या पाण्यातले असले की. मी सगळे तव्यामध्ये मांडून घेते आणि मस्त नुसते पण इतके छान लागतात ना, कारण सुरणाला स्वतःची एक अप्रतिम चव असते. असं फ्राय करून सुरणाचं आंबट सार पण केलं जातं, टॉमॅटो सार, ते सुद्धा आपण नंतर बघूया. मी पाव किलोतला अर्धाच सुरण मी आता फ्राय करायला वापरला आहे आणि अर्धा ठेवला आहे. त्याच्यात आपण मालवणी सार बघू सुरण घालून.
तर दोन्ही बाजूने बघा मस्त खरपूस रंगावर तळायचे आहेत. मोठ्या मीडियम टू हाय फ्लेमवरच तळायचे आहेत, म्हणजे पटकन होतात. खूप वेळ तळायचे नाहीत का ते मग कडक होतात, मॉइस्ट राहत नाही. कुरकुरीत बाहेरून कुरकुरीत होतात असे तळल्यानंतर, आणि आतमध्ये असे मॉइस्ट राहतात. खाताना एकदम मस्त मजा येते. तयार आहेत आपले मालवणी पद्धतीचे झटपट होणारे माहिती टिप्स सहित सुरणाचे काप. परफेक्ट सुरणाचे काप.